संदीप देसाई, भटकंती विथ संदीप देसाई या माझ्या चॅनेलमध्ये आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत। आपण या चॅनेलच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यातील व सह्याद्रीच्या घाट माथ्यावरील विविध ठिकाणांची माहिती घेत आहोत। आजही आपण अशाच एका ठिकाणाची माहिती घेणार आहोत। आज माझ्यासोबत आहेत हेमंत इंगवले, प्रकाश खटावकर साहेब, अमर निंबाळकर साहेब आणि कपिल सावंत। आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील तोरसकरवाडी येथील धबधब्याची माहिती घेणार आहोत। सदर ठिकाण अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि अतिशय नयनरम्य अशा परिसरामध्ये आहे। या ठिकाणी पडणारा धबधबा साधारणतः 100 ते 150 फूट उंचावरून पडतो आणि साधारणतः 3 ते 3.5 किलोमीटर ट्रेकिंग करून आपल्याला या धबधब्याकडे मार्गक्रमण करावी लागते। यासारखे व्हिडिओ जर आपल्याला पाहायचे असतील तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब, शेअर व लाईक करा। समोर जी पायवाट दिसते त्या पायवाटेवरून आपल्याला चालत धबधब्याकडे जावे लागणार आहे। साधारणतः अर्धा ते पाऊण तास ट्रेकिंग करून आपल्याला धबधब्यापर्यंत पोहोचता येते। आडोली गावच्या मुख्य रस्त्यापासून निघाल्यानंतर समोर जाणारा रस्ता तोरस्करवाडी या गावाकडे जातो। सदर मार्गानेही आपल्याला धबधब्याकडे जाता येते। आपण मात्र उजवीकडे वळणाऱ्या वाटेवरून धबधब्याकडे जाणार आहोत। धबधब्याकडे जाण्याची दिशा कळण्यासाठी ठिकठिकाणी असे कापडाचे निशाण लावले आहेत। या निशाणामुळे आपल्याला धबधब्याकडे जाणे सोपे होते। या ठिकाणचे वातावरण अतिशय सुंदर आणि येथील परिसर अतिशय निसर्गरम्य असा आहे। अतिशय सुंदर अशा या परिसरातून आपण चालत चालत धबधब्याकडे निघालो आहोत। या ठिकाणी अतिशय सुंदर असा परिसर आहे आणि विविध वृक्ष आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात। तसेच धबधब्याकडे जाण्यासाठीच्या पाऊलखुणा म्हणून यासाठी ठिकठिकाणी कापड बांधलेले आहे। त्या दिशेनेच आपल्याला पुढची मार्गक्रमणा करायची आहे। या ठिकाणी थोडा दलदलयुक्त असा आणि अरुंद रस्ता आहे। अतिशय गर्द झाडीतून आपण या ठिकाणी प्रवास करत आहोत। या ठिकाणी पावसाला जोरात सुरुवात झालेली आहे।
ठिकाणी पायाला चिकटलेली जळू आपण पाहू शकता. धबधबा परिसरामध्ये आणि जंगलातून जात असताना अशा प्रकारच्या जळू अंगाला चिकटण्याचा धोका असतो. सदर जळू अंगाला चिकटल्यानंतर निघत नाही. त्यासाठी तंबाखू किंवा तंबाखूचे पाणी लावूनच सदर जळू काढावी लागते. ती रक्त पिऊन फुगते.